उत्सव बार सरल्या उत्सव नाही गो पूरा उत्सव जालो का करते रे जालो नो गो का वै गो कोंकणी उत्सव गो अयो तशमळे 2 जून किंग्स कोर्ट आमगे बेंगलोर आमी तरी अयो ये कोण करतस गो का सोना गणेश नायक पडे हो वही तो बोली सेलिब्रिटी शेफ गो हाँ वही गो खंडित तो बॉलीवुड दीपिका पडकोनेल वाडिके वाला भारी फेमस झालो गो पेपर अर्थ गेली खबर येईल गो का या पूरे करता आणि तू कामेल त्यारा वाडा रे पेजी जेवण जेवणी मग बारी बेजार काय बेजार कोना सुनीता सकाळी 7 घंटे त्या जेवण हो वही गो का मागिरी भजन कई गो सुनीता 7 घंटे इतले भजन 8 घंटे भजन स्टार्ट देत कांगिलो मंगळूर चुपड गतो गिरीश नागेश प्रभु गो का एक भजन मागे डॉक्टर जी नसची बारी लायक मागे रपास का पेने खाण डॅम्पर जाव कणय पॉट भर मागिरी आमगे कोंकणी गोष्टी गो सुनीता हो गोष्टी म्हळे कसं गो करते आमगे समाजान तो मस्त जन व्यापार असता उद्दिमेदार पुरासची कशी ताने सक्सेस झाले म्हणून ते बरे इन्स्पिरेशन ताने उल्लेतना आमगे विंगड जना कहते इन्स्पिरेशन आम्ही जाव का समाज नाव घेव का इतमरे आम्ही समाज जलते गट्टी कोरका कळवे त्या खातीर असेल पर ऐकू का सुनी वय खंडित गो दन पार जेवण खाण जाव का ना वय मागिरी कोंकणी नाटकच कई अयो वय गो का नाटक पळोच म्हळे भारी प्रीती गो का त्यावे कासरगोडची नाल म्हळे अयो कासरगोडची नाले 2 नाटक अयो पळ्या मनाले किले झाले गो का 2 नाटक मागिरी रात्री एक तुका खणब्या जेवण म्हणे जीवान होतो गेले भारी जीवाच गो का तुगे जीवाचन मागिरी सुनीता आमगे समाजान तो सान प्राय होडप्रेच मस्त साधक असायचे ते साधका गुर्तीसोन तांक ते मर्यादेच पळयल्या रे तांक मान दितना आमकां खुशी जाता तांगे ते सम्मान आमी ते आम्ही एक वांटू घेतल्या रे कितली मना खुश जातले तशी आम सगळे सकाळ दुखून रात्री ताई जून 2 तारखेक सगळो दिवस आमी थंय स्पेंड करतो कळलं ना हा वता तू येत ना हांव येत गो का तले आम्ही बारसलींची तुम्ही बारसली ना थंय मेळया